नमस्कार. आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. गणेशसह 5 हत्तींनी धरली शेतकऱ्यांची पाठ. कणकवलीत फोंडाघाट रस्ता अवजड वाहनांसाठी बंद आणि डोंगरांमध्ये आढळल्या वाघिणीसह बछड्यांच्या पाऊलखुणा. आता पाहूया सविस्तर बातम्या. कणकवलीत जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी भाजपनं निर्विवाद यश मिळवलंय. त्यामुळे पंचायत समितीच्या सभापती पदाचा चेहरा कोण असेल याची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. कणकवली तालुक्यातील पंचायत समितीचा निकाल लागून काही दिवस झालेले आहेत. एकंदरीत 16 पंचायत समिती सदस्य होते आणि आता या निकालानंतर उपसभापती आणि सभापती निवडीची आता जी कार्यवाही जाहीर होईल, गॅझेट आल्यानंतर जाहीर होईल. पण नेमकं उपसभापती आणि सभापती कोण होणार हे देखील पाहावं लागणार आहे. एकंदरीत 16 सदस्य आहेत, त्यातली 10ची जी निवडणूक आहे ती झालेली होती, 6 हे बिनविरोध आले होते. याच संदर्भात आपण आपले सहकारी जे आहेत ते स्वप्नील वरवडे यांच्याकडून चर्चा करणार आहोत. स्वप्नीलजी नमस्कार. निवडणूक झाली, शांततेत पार पडली. पंचायत समिती निवडणूक होती. 10 जे पंचायत समिती सदस्य आहेत एकंदरीत त्यांची निवडणूक पार पडली. काही ठिकाणी शिंदे सेनेचे, काही ठिकाणी भाजपचे. काय एकंदरीत सांगाल आता सभापती आणि उपसभापतीची निवड आहे? मुळात कणकवली पंचायत समिती असेल किंवा कणकवली पंचायत समितीच्या अंतर्गत तालुक्यातील सर्व जिल्हा परिषदेचे मतदारसंघ असतील, इथली जी निवडणूक आहे ती एकतर्फी होणार हा कुठेतरी अंदाज होताच. कारण ह्या तालुक्यावरती नारायण राणे असतील, नितेश राणे असतील, यांचं एक भलं मोठं वर्चस्व आहे. वेळोवेळी सगळ्या निवडणुकांमध्ये हे वर्चस्व दिसून आलं आहे आणि ही निवडणूकसुद्धा त्याला अपवाद नव्हती. यावेळी तर आपण सातत्याने असंही बघितलं की आतापर्यंत ज्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका व्हायच्या तिकडे भलेही कणकवली तालुक्यामध्ये विरोधकांच्या हाती काही मिळत नव्हतं, पण तरीसुद्धा किमान विरोधक असायचे, उमेदवार असायचे. यावेळेचं चित्र होतं ते त्याहीपेक्षा वेगळं होतं. ज्यावेळी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होती त्यावेळी विरोधक जे आहेत, मग ती उभाटा शिवसेना असेल, काँग्रेस असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल, त्यांना उमेदवार भेटणं देखील मुश्किल होऊन बसलं होतं. आणि याचाच परिणाम असा होता की आपण पाहिलं की निवडणुकीच्या आधीच तालुक्यातील 6 पंचायत समित्या, 2 जिल्हा परिषदा बिनविरोध झाल्या होत्या. मग त्याच्यानंतर आता जी उर्वरित जागा होत्या त्यांच्याकडे निवडणुका झाल्या खऱ्या, पण तेथे आपण बघितलं किरकोळ फोंडाघाट जिल्हा परिषदेचा अपवाद वगळला तर सगळ्याच निवडणुका ह्याच्या एकतर्फी झालेल्या आहेत. आता प्रश्न आहे कणकवलीचा सभापती कोण होणार. कणकवलीचं पंचायत समितीचं जे सभापती पदाचं आरक्षण आहे ते ओबीसी महिला प्रवर्गासाठी आहे. या प्रवर्गाकडून कोण कोण निवडून आलं आहे तर नांदगावमधून हर्षदा वाळके आहेत, ज्या बिनविरोध निवडून आलेल्या आहेत. दुसऱ्या बाजूला नाटळमधून सायली कृपाळ आहेत, त्यासुद्धा बिनविरोध निवडून आलेल्या आहेत. हरकुळ बुद्रुक जो मतदारसंघ आहे तिकडून दिव्या पेडणेकर यासुद्धा बिनविरोध निवडून आलेल्या आहेत. तर पंचायत समितीचं जे सभापतीपद आहे ते ओबीसी महिला प्रवर्गासाठी असल्यामुळे ह्या ज्या 3 महिला आहेत ह्या तिघांपैकी कोणाला तरी संधी मिळणार आहे. आता याच्यामध्ये बघायला गेलं तर हर्षदा वाळके आहेत, यापूर्वी पंचायत समिती सदस्य होत्यासुद्धा. आपल्या नांदगाव गावचं त्यांनी सरपंच पदही भूषविलेलं आहे, साहजिकच अनुभवी चेहरा आहे. दुसऱ्या बाजूला ज्या दिव्या पेडणेकर आहेत त्यांनी मागील टर्ममध्येच कणकवली पंचायत समितीचं उपसभापतीपद भूषविलेलं आहे. आणि तिसऱ्या बाजूला सायली कृपाळ हा एक नवीन चेहरा आहे. त्याच्यामुळे सद्यस्थितीत हर्षदा वाळके आणि दिव्या पेडणेकर यांच्यापैकी कुणाला तरी संधी मिळू शकेल. पण दुसरी एक बाजू अशी आहे, नारायण राणेंचं जर कणकवली पंचायत समितीच्या बाबतीत समीकरण बघितलं तर 2.5 वर्षाचा जो कालावधी असतो आरक्षणाचा, पण नारायण राणे 2 चेहऱ्यांना संधी देतात 6.25 वर्षाची, असं आपण अनेकदा बघितलं आहे. त्याच्यामुळे हर्षदा वाळके आणि दिव्या पेडणेकर ह्या दोघांनाही कदाचित सभापतीपद भूषविण्याची संधी मिळेल असं वाटतं आहे सध्या. एकंदरीत उपसभापती पण नवीन चेहरे किंवा काही भाजपचे जे आहेत ते सदस्य झालेले आहेत. काय सांगा? उपसभापती पदासाठी नक्कीच कणकवली तालुक्यामध्ये भरपूर इच्छुक असणार आहेत. कारण अनेक चांगले चेहरे निवडून आले आहेत. त्याच्यामध्ये भाजपचे तालुका उपाध्यक्ष सोनू सावंत, राजेश उर्फ सोनू सावंत हे वरवडे पंचायत समितीमधून बिनविरोध झालेले आहेत. दुसऱ्या बाजूला हरकुळ खुर्द जो पंचायत समिती मतदारसंघ आहे तिकडे चंद्रास उर्फ बबलू सावंत हे निवडून आलेले आहेत. आता बबलू सावंत हे यापूर्वी डांबरे गावचे सरपंचसुद्धा होते. सरपंच या नात्याने त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. सोनू सावंत जे आहेत त्यांचा वरवडे गावामध्ये सातत्याने संपर्क असतो. दुसऱ्या बाजूला हळवल गावचे जे माजी सरपंच आहेत प्रदीप गावडे, जे आता कळसुली मतदारसंघातून निवडून आलेले आहेत, ते सुद्धा उपसभापती पदासाठी नक्कीच एक चांगला चेहरा आहे. साहजिकच असे 3 ते 4 नावं आहेत की ज्यांच्यापैकी कोणाला तरी उपसभापतीपद मिळू शकेल. हे झालं पंचायत समिती. जिल्हा परिषद एकंदरीत बघितलं तर जिल्हा परिषदचे सध्याची परिस्थिती काय आहे? जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद जे आहे ते सर्वसाधारण प्रवर्गासाठी आहे. साहजिकच संबंध जिल्हाभरातून जिल्हा परिषद अध्यक्ष होण्यासाठी भरपूर जण इच्छुक असणार, यामध्ये काही वाद नाही आहे. याच्यामध्ये आपण कणकवली तालुक्याचा विचार केला तर कणकवली तालुक्यामध्ये नाटळ आणि हरकुळ बुद्रुक हे जे 2 जिल्हा परिषद मतदारसंघ होते जे खुल्या प्रवर्गासाठी होते आणि विशेष म्हणजे तिकडून राणेंचे 2 तगडे उमेदवार निवडून आलेले आहेत.
नाटळमधून गोट्या सावंत निवडून आलेले आहेत. हरकुळ बुद्रुक जिल्हा परिषद मतदारसंघातून मनोज रावराणे निवडून आलेले आहेत. विशेष म्हणजे दोघेही चांगल्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत. आता गोट्या सावंतांविषयी बोलायचं झालं तर गोट्या सावंत हे यापूर्वी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष होते, नंतर ते जिल्हा परिषदेचे अध्यक्षही झाले होते आणि जवळपास दुसरी तिसरी त्यांची टर्म आहे जिल्हा परिषद सदस्य म्हणून. मनोज रावराणे यांचा विचार केला तर मनोज रावराणे हे मागील वेळी कणकवली पंचायत समितीचे सभापती होते. भाजपचे ते कणकवली विधानसभा प्रमुखही आहेत. साहजिकच हे दोन्ही चेहरे आहेत, हे अनुभवी आहेत. त्याच्यामुळे जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद यावेळी कणकवली तालुक्याला मिळावं अशी अपेक्षा कणकवलीकर नागरिकही करतायत आणि जर ते मिळालं तर ह्या दोनपैकी एका नावाला नारायण यांची पसंती असू शकेल. निश्चितच ही पसंती जिल्हा परिषद झाली. पंचायत समितीची एकंदरीत गेल्या जे 7 वर्ष आहेत ते त्यानंतर निवडणूक एकंदरीत झालेली आणि पंचायत समितीचं कामकाज आहे ते आता 7 वर्षानंतर सभापती उपसभापतीपद मिळणार आहे. एकंदरीत स्थानिकांची नागरिकांची कामं काही रखडली आहेत काय, एकंदरीत काय परिस्थिती आहे किंवा पुन्हा जे सभापती उपसभापतीनंतर कामं जलद गतीनं होतील असं काही एकंदरीत वाटतं? अर्थातच साधारणपणे 3 वर्ष ह्या कणकवली पंचायत समितीला सभापती किंवा उपसभापती नव्हता. साहजिकच लोकांची कामंही सातत्याने प्रलंबित राहत असतात. अर्थातच सर्व जे कणकवलीकर नागरिक असतील हे निवडणुकांची वाट बघतच होते. त्याच्यामुळे आता ही सभापती आणि उपसभापती निवड आहे. वास्तविक ह्या निवडणुकीला उशीर झाला होता. जवळपास 3 वर्षापासून हे सर्व रिक्त होतं. त्याच्यामुळे आता जी सभापती आणि उपसभापतीपद निवड जी होणार आहे ही लवकरात लवकर व्हावी अपेक्षा नागरिक करतायत. निश्चितच या कणकवली पंचायत समिती आणि पंचायत समितीचे सभापती आणि उपसभापतीची निवड व्हावी हे कणकवलीचे नागरिक वाट पाहत आहेत. पण बघितलं तर सभापतीसाठी हर्षदा वाळके आहेत, पेडणेकर आहेत, यांचे दावेदार असू शकतात. तसंच उपसभापतीसाठी चंद्रास उर्फ बबलू सावंत, तर दुसऱ्या बाजूला बघितलं तर सोनू सावंत हे देखील दावेदार असू शकतात एकंदरीत. पण आता नेमकं आता शासनाचे जे गॅजेट आल्यानंतर सभापती उपसभापती कणकवली पंचायत समितीचं कोण होतं हे आता पाहावं लागणार आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. कणकवली फोंडाघाट रस्ता अवजड वाहनांसाठी बंद ठेवण्यात आलाय. फोंडाघाट ग्रामपंचायत शेजारी ब्रिटिशकालीन ब्रिजचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. त्यामुळेच हा फोंडाघाट रस्ता अवजड वाहनांसाठी बंद करण्यात आलाय. याचा आढावा घेतलाय कोकण सात लाईव्हचे कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी. कणकवली फोंडा रस्ता हा अवजड वाहनांसाठी बंद करण्यात आलेला आहे. गेली 7 ते 8 दिवस झाले हा रस्ता आता बघतोय की हा जो ब्रिटिशकालीन जो फोंड्यातील हा ब्रिज आहे हा पाडण्यात आलेला आहे आणि त्याच दरम्यान आता सध्या काम सुरू आहे. त्यामुळे हा जो रस्ता आहे तो अवजड वाहनासाठी बंद करण्यात आलेला आहे. एकंदरीत कोल्हापूरहून येणारे जे टँकर असतील किंवा मोठी अवजड वाहनं असतील त्यांना पर्यायी मार्ग कनेडी मार्गे कणकवली त्यांना दिलेला आहे. तशाच पद्धतीने जर समजा कणकवलीतून कोल्हापूरला जायचं असेल तर गगनबावडा घाट आहे. तशाच पद्धतीने जर इथे फोंड्यामध्ये आला तर लोरे मार्गे आपण त्या वैभवडीत मार्गे तो जाऊ शकतो. एकंदरीत हा रस्ता सध्या हलक्या वाहनांसाठी चालू आहे. त्यामुळे तात्पुरती वाहतूक येथे सुरू आहे. हलकी वाहने आहेत, शाळेतील मुलं असतील, गरजेची जी आरोग्य सुविधा असेल यासाठी ये जा करण्यासाठी हा तात्पुरता रस्ता छोटा आहे तो इथे बनवण्यात आलेला आहे. हा जो ब्रिटिशकालीन पूल आहे तो बनवण्याचं काम येथे युद्ध पातळीवर सुरू आहे. एकंदरीत जर पाहिलं तर गेली 15 दिवस हे काम सुरू आहे आणि एप्रिल अखेरपर्यंत काम पूर्ण होईल असं एकंदरीत प्रशासनाकडून सांगण्यात येतं. पण सध्या अवजड वाहनांसाठी हा रस्ता बंद आहे. आपण बघतोय की जी वाहनं आहेत कशा पद्धतीने छोटी छोटी वाहनं या रस्त्यातून वाट काढून जात आहेत. त्यामुळे जी मोठी गाडी समजा अवजड वाहनं वरून येत असेल, कोल्हापूर येत असेल तर हा रस्त्याचा उपयोग करणे धोकादायक ठरू शकते. तसंच पद्धतीने कणकवलीवरून जर फोंड्याला जायचं असेल तर अवजड वाहनांना हा रस्ता धोकादायक ठरू शकतो. त्यामुळे अवजड वाहनांना बंद केलेला आहे. त्यामुळे वाहन चालकांनी याची काळजी घेणे गरजेचं आहे. वाहन चालकांनी जो पर्यायी मार्ग काढलेला आहे कणकवली समजा फोंड्यामध्ये आल्यानंतर कनेडी मार्गे कणकवली जावं लागतं. तशाच पद्धतीने जर समजा अवजड वाहनांना कणकवलीतून कोल्हापूरला जायचं असेल तर गगनबावडा तळा गगनबावडा या रस्त्याचा उपयोग करणे गरजेचं आहे. प्रशासनाने एकंदरीत अवजड वाहनांसाठी हा रस्ता बंद केलेला आहे. तात्पुरता सध्या हा हलक्या वाहनांसाठी सुरू आहे. त्यामुळे अवजड वाहनं सध्या काळजी घेण्याची किंवा प्रवाशांनी ही जी दखल घेण्याची गरज आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये एक सुखद अशी बातमी समोर आली आहे. दोडामार्ग तालुक्यातील डोंगर रांगांमध्ये वाघिणीसह तिच्या बछड्यांच्या पाऊल खुणा स्पष्टपणे आढळल्यात. या भागात वाघांचं अस्तित्व नियमित असल्याचे संकेत मिळालेत. बछड्यांची उपस्थिती ही त्या परिसरात नैसर्गिक प्रजनन सुरू असल्याचे दर्शवणारी महत्त्वाची बाब मानली जाते. दर 4 वर्षांनी अखिल भारतीय व्याघ्र गणना होते. या वर्षीच्या व्याघ्र गणनेच्या पहिल्या टप्प्यातील सर्वेक्षणादरम्यान सिंधुदुर्ग जिल्ह्यात वाघांच्या अस्तित्वाचे ठोस पुरावे समोर आले.
यापूर्वी अधूनमधून वाघांचं दर्शन होत असलं तरी यावेळी पाऊल खुणा, विष्ठा आणि कॅमेरा ट्रॅपमधील नोंदींमुळे त्यांच्या अधिवासाबाबत अधिकृत खात्री समोर आली आहे. सावंतवाडी आणि तोडामार्ग तालुक्यातील जंगल पट्ट्यात बसवण्यात आलेल्या कॅमेरा ट्रॅपमध्ये वाघांच्या हालचाली स्पष्टपणे टिपल्या गेल्या. वन विभागानं या पार्श्वभूमीवर संबंधित भागात गस्त वाढवली आहे. सिंधुदुर्ग आणि तिलारी परिसरात शेकडोहून अधिक कॅमेरे तैनात करण्यात आले. तिलारीत प्रथमच वाघिणीसह तिच्या बछड्यांच्या पाऊल खुणांची नोंद झाली आहे. विशेष म्हणजे 2014 पासून या परिसरात सातत्यानं वाघांच्या अस्तित्वाचे संकेत मिळत आहेत. त्यामुळे या जंगल पट्ट्याचं महत्त्व अधिक ठळक झालंय. नॅशनल टायगर कन्झर्वेशन अथॉरिटीच्या अहवालानुसार महाराष्ट्र गोमा सीमावर्ती हा भाग वाघांच्या स्थलांतरासाठी अत्यंत महत्त्वाचा कॉरिडॉर आहे. गोव्यातील म्हादई वन्यजीव अभयारण्य आणि महाराष्ट्रातील सह्याद्री व्याघ्र प्रकल्प यांना जोडणारा हा नैसर्गिक दुवा असल्यानं या पट्ट्याचे पर्यावरणीय स्थान अधिक महत्त्वाचं ठरतं. सिंधुदुर्गातील वाघाच्या या नव्या नोंदी वाघांच्या संख्या वाढीला पुष्टी देणार आहेत. वाघांच्या वाढत्या उपस्थितीच्या पार्श्वभूमीवर या क्षेत्राला कायदेशीर दर्जा देऊन व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्याच्या हालचालींनाही वेग आलाय. वन विभाग वाघांच्या संरक्षणात्मक उपाययोजना राबवत असून मानव वन्यजीव संघर्ष टाळण्यासाठी जनजागृती आणि सतर्कता वाढवली जाते. दोडामार्गात हत्तींचा कळप संचार करतोय, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आधीच भीतीचं वातावरण असताना असाच एक थरारक प्रसंग घडलाय. काजू हंगाम असल्यानं बागायतीत गेलेल्या शेतकऱ्यांची गणेशसह 5 हत्तींनी पाठ धरली. केवळ दैव बलवत्तर म्हणून शेतकऱ्यांचा जीव वाचलाय. हा थरारक प्रसंग घडलाय घोटगेतील भरत दळवी यांच्यासह इतर शेतकऱ्यांसोबत. या घटनेचा आढावा घेतलाय दोडामार्ग प्रतिनिधी लव परब यांनी. ती घटना जशास तशी ऐका शेतकऱ्यांच्या तोंडून. काम करत असताना अचानक हत्तींचा कळप समोर आला. काय करावं आणि काय नाही हे त्यांना कळलं नाही. आमचे वडील जे आहेत ते म्हातारे आहेत, जवळजवळ 80 वर्ष त्यांचं वय आहे, ते मधोमध सापडले. त्यामुळे मी बघितलं हत्ती आता मारणार आहे, त्यांना मारणार हे बघितताच आणि मी माझ्या जीवाची पर्वा केली नाही आणि त्यांना अल्लट उचलून घेतला आणि ह्या काजूच्या मागे गेलो. तेव्हा हत्तीने काय केलं, आकांतात केला आणि हत्तीने सोंड मारलं या ह्याच्या काजूवर आणि मारून तर जी फांदी होती ती उडून दिली. गेली 25 वर्षे दोडामार्ग तालुक्यात वन्य हत्ती जे आहे या ठिकाणी इथल्या शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान करत आहेत. शेती बागायती तसे माड बागायती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान करत आहे आणि ती जी नुकसानी होते ही तुटपुंजी रक्कम जी आहे इथल्या शेतकऱ्यांना दिली जाते. त्यामुळे इथल्या शेतकरी हा जो आहे पूर्णपणे मेटाकुटीस पावलेला आहे. सध्या ऐन आपला काजू हंगाम या ठिकाणी सुरू झालेला आहे. इथले शेतकरी जे आहे हे ऐन काजू हंगामावर इथले जीवन आपलं जगत असतात. आपल्यासोबत घोटगे गावचे काही शेतकरी आहेत. घोटग्यांमध्ये सध्या जे 6 हत्ती आहेत या ठिकाणी ठाण मांडून आहेत आणि इथला काजू जो बागायती आहे या पूर्णपणे ते मोठ्या प्रमाणात नुकसान करत आहेत. काजूच्या बागेमध्ये हत्ती असल्यामुळे इथल्या शेतकऱ्यांना काजू बागायतीमध्ये सुद्धा जाता येत नाही. त्यामुळे काजू जे आहेत हे बागायतीमध्ये पडून राहिले. त्यामुळे लाखो रुपयाचे नुकसान या ठिकाणी होत आहे. आपल्यासोबत इथले शेतकरी भरत दळवी आहेत. बरं जी काय सांगाल, आपण बोलला की इथले हत्ती जो आहे आपण कालच्या मृत्यूच्या दाढेतून या ठिकाणी बाहेर पडलं असं आपण म्हणणं आहे. काय एकंदरीत होतं ते? खरं झालं, आता गेल्या 1.5 महिन्यापासून घोटगे गावामध्ये हत्तीचा प्रवेश आहे, उपद्रव त्यांचा चालू आहे आणि काल तर आम्ही मृत्यूच्या दाढेतूनच बाहेर पडलो असं म्हणायला काय हरकत नाही. हत्तीचा कळप या घोटगे गावामध्ये आहे हे आपल्या वन विभागाला सुद्धा माहीत आहे. असं असूनही सुद्धा त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं जात आहे. का केलं जात आहे काय माहिती. आमची आता या ठिकाणी जवळजवळ 10-15 माणसं या ठिकाणी काजू बागायतीमध्ये काम करतायत आणि त्यांना तर संरक्षण द्यायला पाहिजे. आम्ही संरक्षण काय देणार? हत्तीपासून हत्ती येण्याचा मार्ग जाण्याचा मार्ग हा इथूनच आहे. आता हे गेले 1.5 महिने या ठिकाणी जे हत्ती जे आहेत ते काय करतात, पहिल्यांदा घोटगे गावामध्ये दुपारच्या वेळेला सकाळी दुपारच्या वेळेला या ठिकाणी ह्या काजू बागायतीमध्ये असतात आणि त्यानंतर रात्रीच्या वेळेला पाण्यासाठी म्हणून ते परम्याच्या हद्दीवर जाऊन पोहोचतात. त्या ठिकाणी रात्रभर त्या ठिकाणी राहतात. नंतर सकाळी येऊन त्या अजय दळवी यांच्या काजू बागायतीमध्ये पाणी आहे त्या ठिकाणी विश्राम घेतात, त्या ठिकाणी झोपतात आणि त्याच्यानंतर मग या ठिकाणी प्रवेश करतात. अशी त्यांची परिस्थिती आहे आणि प्रवेश करण्याचे जवळजवळ 6 मार्ग या ठिकाणी आहेत.
ह्या 6 मार्गावर हकारी ठेवणे किंवा वन विभागाने त्या ठिकाणी कोणत्याही परिस्थिती म्हणजे काहीतरी त्या ठिकाणी हकारी तर त्यांना ठेवायला पाहिजे. पण हकारी सुद्धा न ठेवता ते बिनधास्तपणे राहतात. काल तर असा एक प्रसंग घडला. आमची माणसं या ठिकाणी 10 माणसं होती, या ठिकाणी काम करत होती. काम करत असताना अचानक हत्तींचा कळप समोर आला. काय करावं आणि काय नाही हे त्यांना कळलं नाही. जिकडे तिकडे हत्ती आला असं बघितल्याबरोबर पळापळ सुरुवात झाली. जीव मुठीत घेऊन धावपळ करता करता पडली सुद्धा काही जण. आणि अशा परिस्थितीत आमचे वडील जे आहेत ते म्हातारे आहेत, जवळजवळ 80 वर्ष त्यांचं वय आहे. त्या वडील आमचे बोंडू पिळायला म्हणून येतात. या ठिकाणी एका ठिकाणी बसून ते मधोमध सापडलेत. आणि मधोमध सापडल्यानंतर हत्ती त्यांच्या जवळ 10 मीटरावर होता आणि हत्ती येत होता आणि वडील माझे चालत चालत जात होते. धावणं त्यांना शक्य होत नव्हतं. त्यामुळे मी बघितलं हत्ती आता मारणार आहे, त्यांना मारणार हे बघितताच आणि मी माझ्या जीवाची पर्वा केली नाही आणि त्यांना अल्लट उचलून घेतला आणि ह्या काजूच्या मागे गेलो. हे जे काज आहे बघा, ह्या काजूच्या मागे गेलं तेव्हा हत्तीने काय केलं, आकांतात केला आणि हत्तीने सोंड मारलं या ह्याच्या काजूवर आणि मारून तो जी फांदी होती ती उडून दिली. आणि त्या काजूच्या मागे गेलो म्हणून आम्ही वाचलोय, नाहीतर आम्हाला वाचणं शक्य नव्हतं. 2 महिला त्या ठिकाणी धबाड पडल्या खाली, त्यांना लागलंय. आणि आमच्या ह्या काजू बागायतीमध्ये जवळजवळ 15 माणसं तरी कामाला असतात. पण आता ह्या हत्तीच्या भीतीपोटी 5 सुद्धा माणसं मिळणं मुश्किल झालेले आहेत. आणि यायला बघतच नाहीत कोण. आणि आता मला सांगायला म्हणजे काय माहिती, या ठिकाणी ड्रोन असायला पाहिजेत. हत्ती कुठं आहे त्याचं अपडेट मिळायला पाहिजे अर्ध्या तासांनी, तर आपले शेतकरी सुरक्षित राहू शकतात. परंतु अशा प्रकारचं कोणतंही काही नाही. ते ड्रोन आहेत ते दुपारच्या वेळेला शाळेत दिसत नाही. त्या ड्रोन मधून दुपारच्या वेळेला सकाळच्या वेळेला ड्रोनाची गरज असताना रात्रीच्या वेळेला मात्र ड्रोन असतात. ते कशाला पाहिजे, काय गरज आहे त्याची गरज नसताना आम्हाला त्या ठिकाणी या ठिकाणी आम्हाला सहन करावं लागत आहे. आज मला सांगा, ड्रोन जो आहे तो एकच ड्रोन बाहुबली आहे, तो सोनावल मध्ये आहे, मोर्ल्यामध्ये आहे. आणि 6 जे हत्ती आहेत ते आमच्या घोडके गावामध्ये आहेत. घोडके गावातून 6 ठिकाणातून प्रवेश करतात या ठिकाणी. मग 6 ठिकाणी जे हकारी आहे त्याची तैनात ठेवायला पाहिजे, फौज ठेवायला पाहिजे. ते नाही, नुकसान भरपाईच्या बाबत काहीच नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही या ठिकाणी जीवन जगत आहोत. आता गेले 15 दिवस झाले आम्ही काजू बागायतीमध्ये आलो नाही. 2 दिवसापासून आम्ही या ठिकाणी येत आहोत. कारण काय माहिती, आमच्या काजू जे लागलेले आहेत ते नुकसान बघून आम्हाला सहन होत नाही. जीव मुठीत घेऊन या ठिकाणी आपण या ठिकाणी येत आहोत. आपल्या महिला जे आहेत त्या महिलांना सुद्धा आम्ही घेऊन येतो या म्हणून. कारण सर्वस्वी आमच्यावर जबाबदारी असते. काल आम्ही त्या आपले जे डीओपो आहे त्या डीओपोने आम्ही फोन केला आणि सांगितलं की अशी परिस्थिती घडलेली आहे, येतो म्हणाले. आज 2 दिवस झालेत आलेच नाहीत. कळमुटकर जे आहेत त्यांना सुद्धा आम्ही फोन केला, ते पोचले नाहीत. अशी ही परिस्थिती आजची आहे. आपण कसं जगावं, काय करावं हे आम्हाला कळणं कठीण झालेलं आहे. लोकप्रतिनिधी तर गुचकामीच पडलेले आहेत. या ठिकाणी आम्हाला कोणत्याही प्रकारची त्यांचे फक्त आश्वासनं ऐकायला येतात. कोणत्याही प्रकारची नुकसान भरपाई मात्र दिली जात नाही. ह्या वर्षी म्हणजे 1 वर्ष झालं, गेल्या वर्षी आमच्या केळी बागायतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. वादळ येऊन संपूर्ण केळी भुईसपाट झाल्या होत्या. पालकमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं होतं प्रत्येक केळीला 200 वन्य प्राण्याने नुकसान केलेल्या धर्तीवर आम्ही तुम्हाला नुकसान भरपाई मिळवून देतो म्हणून सांगितलं होतं. पण आज आम्हाला 10 रुपये 80 पैसे मिळाले एका केळीला. पालकमंत्र्यांनी सांगितले होते 250 रुपये मिळवून देतो म्हणून, पण ते मिळाले नाही नुकसान भरपाई. फक्त आश्वासनं केली म्हणून आमच्या शेतकऱ्यांचं पोट भरणार आहेत का? आमचे शेतकरी काबाड कष्ट करतात पण आम्हाला कोणत्याही प्रकारची अशा प्रकारची नुकसान भरपाई मिळत नाही. मग आमचे तरुण वर्ग जे आहे ते गोव्याला किंवा इतर त्या ठिकाणी आपल्या कामाला जात नाहीत. आपली जमीन आहे, आपल्या जमिनीमध्ये शेती केली पाहिजे, आपल्या शेतीतून चांगल्या प्रकारे उत्पादन मिळालं पाहिजे. ह्या धर्तीवर या ठिकाणी आमची लोक या ठिकाणी काम करत असतात. परंतु या लोकांना आमच्या शेतकऱ्याविषयी काही नाही देणं घेणं. लोकप्रतिनिधी काय पडलेलंच नाही. निदान शासकीय माणसाने तरी आपल्या लोकांचं नुकसान होता कामा नये यासाठी त्यांच्यानी काहीतरी तजवीज करायला पाहिजे. आता आम्ही सांगतो, आम्ही काय म्हणतो, तुमच्या हातामध्ये जे आहे डीओपो तुमच्या हातामध्ये काय आहे ते तुम्ही करा. आता तुम्ही हकारी नेमू शकतात, हकारी तुम्ही का नेमत नाहीत? फक्त काल 2च हकारी होते, त्या हकाऱ्यांना काय समजलं नाही, ते मोबाईल हातामध्ये घेऊन बघता असतात. काय करायचं मग?
या घोडगे गावामध्ये निदान 25 तरी हकारी पाहिजे, तरच या ठिकाणी हत्तींचा म्हणजे येण्या जाण्याचा मार्ग आपल्याला समजू शकतो, त्यांचे अपडेट समजू शकते. या आमच्या ह्या गंभीर परिस्थितीकडे लोकप्रतिनिधींनी किंवा या शासनाने लक्ष दिला पाहिजे, नाहीतर आमच्या घोडगे गावातून उग्र आंदोलन छेडण्यात येईल, हे माझ्या वतीनं मी सांगतो तुम्हाला. निश्चितच या ठिकाणी आज आपण भरत दळवी जे शेतकरी होते, इथले सगळे शेतकऱ्यांचा आक्रोश जो या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळाला. गेले कित्येक दिवस या ठिकाणी हत्ती जे 6 कळप आहे, 6 हत्ती आहेत, तो इतके कळप ठाण मांडून आहेत आणि इथल्या शेतकऱ्यांचं आपण पाहू शकतो कशा प्रकारे नुकसान केलेलं आहे. हे काजूचं झाड आहे, हे पूर्णपणे त्यांनी मोडून टाकलं. अशा प्रकारे अनेक झाडांचं त्यांनी मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे आणि या हत्तींचा जर बंदोबस्त केला नाही तर घोडगे वासियांमार्फत तीव्र उग्र आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येईल, असा इशारा या ठिकाणी ह्या घोडगे गावातील शेतकऱ्यांनी केलेला आहे. कोकण परब, दोडामार्ग. रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील लोवले इथं एका कोरड्या विहिरीत पडलेल्या 5 रानगव्यांना वन विभागानं स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीनं सुखरूप बाहेर काढलं. बुधवारी 11 फेब्रुवारीला संतोष खेडेकर यांच्या मालकीच्या कोरड्या विहिरीत 5 रानगवे पडल्याची माहिती कृषी सहाय्यक समीर दोरखेडे यांनी वन विभागाला दिली. माहिती मिळताच परिमंडळ वन अधिकारी संगमेश्वर देवरुख आणि त्यांच्या पथकानं आवश्यक साहित्यासह तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. सुमारे 15 ते 20 फूट खोल आणि 15 फूट व्यास असलेल्या विहिरीची बॅटरीच्या प्रकाशात पाहणी केली. त्यामध्ये 2 पूर्ण वाढ झालेले मोठे रानगवे आणि 3 लहान पिल्ले असे एकूण 5 रानगवे अडकल्याचं दिसून आलं. विहिरीची उंची जास्त असल्यानं त्यांना बाहेर पडणं शक्य होत नव्हतं. ही परिस्थिती लक्षात घेऊन वन विभागानं तातडीनं जेसीबीच्या सहाय्यानं विहिरीच्या एका बाजूनं मातीचा रॅम्प तयार करण्याचा निर्णय घेतलाय. साधारण रात्री 1:30च्या सुमारास हा मार्ग तयार झाल्यानंतर विहिरीत अडकलेल्या रानगव्यांच्या कुटुंबानं नैसर्गिकरित्या या वाटेवरून बाहेर पडत जंगलाच्या दिशेनं सुरक्षित प्रयाण केलं. हे रेस्क्यू ऑपरेशन रत्नागिरी विभागीय वन अधिकारी गिरिजा देसाई, सहाय्यक वन संरक्षक प्रियंका लडकट आणि परिक्षेत्र वन अधिकारी प्रकाश सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल सागर गोसावी, वनरक्षक आकाश कडूकर, सुरज तेली आणि सहयोग कराडे यांनी स्थानिक ग्रामस्थांच्या सहकार्यानं यशस्वीरित्या पार पाडलं. दोडा मार्गात हत्तींचा कळप संचार करतोय, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आधीच भीतीचं वातावरण असताना असाच एक थरारक प्रसंग घडलाय. काजू हंगाम असल्यानं बागायतीत गेलेल्या शेतकऱ्यांची गणेशसह 5 हत्तींनी पाठ धरली. केवळ दैव बलवत्तर म्हणून शेतकऱ्यांचा जीव वाचलाय. हा थरारक प्रसंग घडलाय. बऱ्याच महिन्यानंतर बाहुबली हत्ती दोडामार्ग सोनावलमध्ये दाखल झालाय. माती अंगावर उडवत मोठ्या स्वॅगमध्ये तो चालत असतानाचा व्हिडिओ व्हायरल होतोय. सिंधुदुर्गच्या राजकारणातले महत्त्वाचे चेहरे बनलेले मत्स्य व बंदरे विकास मंत्री तथा पालकमंत्री नितेश राणे आणि आमदार निलेश राणे हे दोन्ही बंधू चक्क आज आमने सामने आलेत. पण यावेळी मैदान राजकारणाचं नव्हतं तर होतं खेळाचं. त्याचं झालं असं की डीपीडीसीच्या बैठकीनंतर हे दोन्ही नेते पोहोचले जिल्हा रस्ता सुरक्षा समितीच्या वतीनं आयोजित केलेल्या रस्ता सुरक्षा क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटनाला. उद्घाटन झालं आणि यानंतर नेत्यांनी कॅरम खेळण्याचा आनंद लुटला. काहीशा प्रयत्नांनंतर बाजी मारली पालकमंत्री नितेश राणेंनी. यावेळी झालेल्या शाल जोडींनी हास्य विनोद देखील रंगले. पाहुयात ही दृश्य.
कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून भाजपचे अधिकृत उमेदवार महेश सारंग यांचा पराभव करत भाजपचे बंडखोर अपक्ष उमेदवार नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट मायकल डिसोजा यांनी सावंतवाडीत लावलेले बॅनर चर्चेचा विषय ठरलाय. किंगमेकर म्हणून उल्लेख करत थेट भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या फोटोसह बॅनर झळकवल्यानं राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. मायकल डिसोजा हे कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघाचे सदस्य होते. ठाकरे शिवसेनेतून त्यांनी नुकताच प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि पालकमंत्री नितेश राणेंच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केला. मात्र जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत त्यांचा पत्ता कट करून महेश सारंग यांनी उमेदवारी खेचून आणली. त्यामुळे नुकत्याच भाजपात गेलेल्या ॲडव्होकेट डिसोजांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. भाजप महायुतीचे उमेदवार असणाऱ्या सारंग यांचा पराभव करत ते अपक्ष म्हणून निवडून आले. या विजयाचं श्रेय त्यांनी आपले वडील फ्रान्सिस डिसोजा आणि भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना दिलं होतं. सावंतवाडीत भाजपचे अधिकृत उमेदवार भाजपातील बंडखोरांनी पाडल्यामुळे पालकमंत्री नितेश राणेंनी देखील तीव्र संताप व्यक्त केला. यात आता मायकल डिसोजांकडून शहरात ठिकठिकाणी आभाराचे बॅनर लावण्यात आले. कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून बॅनर लावत ते थेट सावंतवाडी शहरात पोहोचले. माझ्या मागे तुम्हाला जो बॅनर दिसतोय तो बॅनर आहे नुकतेच जिल्हा परिषदमध्ये भाजपचे बंडखोर आणि अपक्ष उमेदवार मायकल डिसोजा यांचा विजयी झाल्यानंतर त्यांचा जल्लोष असेल, त्यांनी घेतलेली नावं असतील, विजयाचं श्रेय त्यांना दिलं, हे सगळं चर्चेत असताना आता पुन्हा एकदा त्यांचा बॅनर चर्चेत आलाय. ज्या कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघातनं या सावंतवाडी शहराच्या बाजूला त्यांचा मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघातनं विजयाचे आभाराचे बॅनर लावत लावत ते थेट शहरात पोहोचलेत आणि सावंतवाडी शहरात पण ठिकठिकाणी त्यांचे हे आभाराचे बॅनर पाहायला मिळतात. या बॅनरवर बघितलं तर त्यांचे वडील फ्रान्सिस डिसोजा यांचा प्रेरणास्थान म्हणून उल्लेख पाहायला मिळतो. आणि विशेष म्हणजे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांचा फोटो आहे, तो किंग मेकर म्हणून पाहायला मिळतो. त्यामुळे राजकीय वर्तुळात निश्चितच हा बॅनर चर्चेला उधाण आणणारा ठरतोय, चर्चेला पेव फोडणारा ठरतोय. एकंदरीतच पाहिलं तर कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये भाजपचे महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून महेश सारंग यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्याआधीचा जर पिक्चर बघितला तर मायकल डिसोजा हे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हा परिषद सदस्य होते, त्या पक्षामध्ये कार्यरत होते, त्या पक्षाचे तालुका प्रमुख होते. मात्र मागच्या काही महिन्यांपूर्वी त्यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये प्रवेश केला. परंतु जिल्हा परिषदच्या उमेदवारीच्या वेळी त्यांना उमेदवारी डावलली गेली आणि महेश सारंग उमेदवारी आपल्याकडे खेचून आणण्यात यशस्वी झाले. कोलगावातलं महेश सारंग आणि मायकल डिसोजा यांच्यातलं वैरत्व, यांच्यातली जी दुश्मनी आहे ती सर्वश्रुत आहे, जी राजकीय दुश्मनी म्हणून पाहिली जाते खरं तर त्याकडे, आणि ती सर्वश्रुत असतानाच त्यात महेश सारंग उमेदवारी आणण्यात यशस्वी झाले. मात्र अपक्ष उमेदवार असणारे मायकल डिसोजा यांनी बंडखोरी केली आणि अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. अपक्ष उमेदवारी अर्ज ते शेवटच्या दिवशी मागे घेतील किंवा पक्षसृष्टींकडनं सांगितल्यानंतर त्यावर तोडगा निघेल असं चित्र होतं. मात्र मायकल डिसोजांनी माघार घेतली नाही. मायकल डिसोजा लढले आणि मायकल डिसोजा विजयी सुद्धा झाले. विजयी झाल्यानंतर मायकल डिसोजांनी जे विजयाचं श्रेय आहे ते भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना दिलं आणि आपले वडील फ्रान्सिस डिसोजा यांना दिलं. एवढंच नव्हे तर अपक्ष निवडून आल्यानंतर देखील रवींद्र चव्हाण असतील यांचं पोस्टर घेऊन प्रेरणास्थान म्हणून त्यांनी आपलं दैवत म्हणून त्यांचे पोस्टर्स उंचावून जल्लोष साजरा करताना ते पाहायला मिळाले. मात्र हे सगळं झाल्यानंतर दुसरीकडे पालकमंत्री नितेश राणेंची प्रतिक्रिया सुद्धा तेवढीच महत्वाची ठरली. या सगळ्यावर त्यांनी तीव्र नाराजी सुद्धा व्यक्त केलेली पाहायला मिळाली. कारण भाजपच्याच बंडखोरांनी भाजपच्याच अधिकृत उमेदवारांचा पराभव कुठेतरी केला, ही गोष्ट पालकमंत्र्यांना खटकणारी पाहायला मिळाली आणि त्यांनी त्याच्यावर थेट भाष्य केलं.
आणि या अपक्षांवर त्यांनी ताशेरे सुद्धा ओढताना पाहायला मिळाले. स्वतः प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना सुद्धा ही गोष्ट मान्य नसेल अशा पद्धतीचं विधान हे पालकमंत्री नितेश राणे यांनी केलं आणि ते आपण सगळ्यांनीच पाहिलं. मात्र हे सगळंच असताना आता सावंतवाडी शहरामध्ये किंवा या कोलगाव मतदारसंघाच्या बाजूला जे शहर आहे त्या शहरात ठिकठिकाणी हे बॅनर पाहायला मिळतात आणि त्या बॅनरवर उल्लेख दिसतोय तो त्यांचे वडील मायकल डिसोझांचे वडील आणि किंग मेकर म्हणून भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचा. त्यामुळे या बॅनर लावण्यामागे नेमका हेतू काय आहे किंवा यावर दिसतंय की त्यांनी मतदारांचे आभार मानलेत, मात्र शहरात त्यांचे मतदार नाही आहेत. त्यामुळे शहरात नेमके त्यांनी कोणाचे आभार मानलेत हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होताना पाहायला मिळतो. तसंच हा जो बॅनर आहे तो राजकीय वर्तुळात आणि सगळ्याच नागरिकांमध्ये सुद्धा चर्चेचा बनताना पाहायला मिळतोय. शहरात लावलेल्या या बॅनरवर प्रेरणास्थान म्हणून वडिलांचा तर किंग मेकर म्हणून भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचा फोटो लावण्यात आल्यानं राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. त्यामुळे अपक्षांमागे उभी राहिलेली अदृश्य शक्ती ही भाजप प्रदेशाध्यक्षांचीच होती का असा सवाल आता यामुळे निर्माण झालाय. विनायक गवस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. सिंधुदुर्गात कोमास तस्करी खपवून घेणार नाही, मुख्यमंत्र्यांनी तर मोक्कासारखे कायदे लावावेत अशा सूचना दिल्यात, अशी प्रतिक्रिया मंत्री नितेश राणेंनी गोमांस तस्करीवर दिली आहे. गौमातेला आम्ही आमची आई मानतो, आमचे राज्यमाता म्हणून तिला दर्जा दिलेला आहे आणि म्हणून मला असं वाटतं की अशा पद्धतीचे कुठल्याच आम्ही कोणच खपवून घेणार नाही. निलेश साहेबांनी मांडलेली भूमिका ही आमच्या सगळ्यांचं त्याच्याबद्दल एकमत आहे की आमच्या जिल्हा गोवा किंवा कर्नाटकमध्ये काही वेगळी भूमिका असू शकते, पण महाराष्ट्र राज्यामध्ये आणि आमच्या जिल्ह्यामध्ये आम्ही खपूनच घेणार नाही. म्हणून त्या बाबतीमध्ये पोलीस यंत्रणा अतिशय सज्ज राहिली पाहिजे. आमची भूमिका त्याच्याबद्दल 0 टॉलरन्स आहे आमच्या सगळ्यांच्या भूमिकेमध्ये आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये अजून कडक कारवाया कशा होतील. आता मकोकापासून सगळं लावण्याचे आदेश अगर मुख्यमंत्री साहेब देत असतील तर मग आपण हात आखडता का घेतोय, आपण का कडक भूमिका घेत नाहीये, आपण का नुसतं तस्करी करणाऱ्यापेक्षा मुख्य आरोपींना आपण का पकडत नाहीये. ह्या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळामध्ये भूमिका घेतली जाईल असा विश्वास एसपीने आम्हाला दिलेला आहे. गौमातेला आम्ही आमची आई मानतो, आमचे राज्यमाता म्हणून तिला दर्जा दिलेला आहे आणि म्हणून मला असं वाटतं की अशा पद्धतीचे कुठल्याच आम्ही कोणच खपवून घेणार नाही. निलेश साहेबांनी मांडलेली भूमिका ही आमच्या सगळ्यांचं त्याच्याबद्दल एकमत आहे की आमच्या जिल्हा गोवा किंवा कर्नाटकमध्ये काही वेगळी भूमिका असू शकते, पण महाराष्ट्र राज्यामध्ये आणि आमच्या जिल्ह्यामध्ये आम्ही खपूनच घेणार नाही. म्हणून त्या बाबतीमध्ये पोलीस यंत्रणा अतिशय सज्ज राहिली पाहिजे. आमची भूमिका त्याच्याबद्दल 0 टॉलरन्स आहे आमच्या सगळ्यांच्या भूमिकेमध्ये आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये अजून कडक कारवाया कशा होतील. आता मकोकापासून सगळं लावण्याचे आदेश अगर मुख्यमंत्री साहेब देत असतील तर मग आपण हात आखडता का घेतोय, आपण का कडक भूमिका घेत नाहीये, आपण का नुसतं तस्करी करणाऱ्यापेक्षा मुख्य आरोपींना आपण का पकडत नाहीये. ह्या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळामध्ये भूमिका घेतली जाईल असा विश्वास एसपीने आम्हाला दिलेला आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. गणेशसह 5 हत्तींनी धरली शेतकऱ्यांची पाठ. कणकवलीत फोंडाघाट रस्ता अवजड वाहनांसाठी बंद आणि डोंगरांमध्ये आढळल्या वाघिणीसह बछड्यांच्या पाऊलखुणा. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.